भाजपच्या सत्ताकाळात महापालिकेत स्थायी समितीच्या निवडीत कुपवाडला झुकतं माप मिळालं आहे. त्यामुळे कुपवाड शहराचा विकास होईल अशी अपेक्षा कुपवाडकर नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. महापालिकेत कुपवाडचा समावेश होऊन 20 वर्षांपेक्षा अधिक काळ झाला, मात्र कुपवाड शहराचा विकास म्हणावा तसा झाला नाही. त्यामुळे कुपवाडमधील नागरिक महापालिकेच्या कारभाराबद्दल समाधानी नाहीत. महापालिकेच्या स्थापनेनंतर विकास जोमानं होईल असं वाटत होतं, मात्र विकासानं गती घेतली नाही. शहरातील ड्रेनेज योजना, क्रीडांगणं, उद्यानं, भाजी मंडई, रस्त्यांचं रुंदीकरण असे अनेक प्रश्न 20 वर्षांनंतरही कायम आहेत. पक्षीय मतभेद विसरून कुपवाडचे नगरसेवक एकत्र येत नाहीत, त्यामुळे कुपवाडचा विकास गतीनं होत नाही. आता भाजपच्या सत्ताकाळात कुपवाड शहरातून गजानन मगदूम आणि राजेंद्र कुंभार यांची निवड झाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून शेटजी मोहिते यांना संधी मिळाली. मोहिते हे ज्येष्ठ नगरसेवक आहेत. भाजपाने मनपा निवडणुकीत कुपवाड शहराचा विकास पारदर्शकपणाने करण्याचं वचन दिलं होतं. स्थायी समिती ही महापालिकेची अर्थवाहिनी मानली जाते. कुपवाड शहराचा विस्तार वाढला आहे, त्यामुळे विस्तारित भागातील नागरी प्रश्न सोडवण्यासाठी स्थायी समितीचे सदस्य आग्रह राहतील असं नागरिकांचं म्हणणं आहे. सांगली मिरजेच्या तुलनेत कुपवाड शहराचा विकास करून घेण्यात सर्वपक्षीय नगरसेवकांना अपयश आलंय. आता भाजपची एक हाती सत्ता आहे, त्यात काही स्थायी समितीवर बऱ्यापैकी प्रतिनिधित्व मिळाल्यानं कुपवाड शहरातील प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. परवाच्या स्थायी समितीच्या निवडीमध्ये कुपवाडला झुकमाप गेलेलं आहे, तरी आतापर्यंत कुपवाडच्या स्थापने महापालिका स्थापनेपासून कुपवाडला उपमहापौरपद वगळता आणि सुरुवातीला स्थानिक पद वगळता कुपवाडला कुठलंही महत्त्वाचं पद मिळालेलं नाही, तरी महापालिका स्थापन झाल्यापासून कुपवाडला विकास झालेला म्हणाव तसा विकास झालेला नाही. तर यावेळी 3 पद कुपवाडला दिलेले आहे स्थानिकमध्ये सदस्यपदी, तरी स्थानिकपद यावेळी कुपवाडला देऊन एक विकासाची धुरा कुपवाडच्या बाजूने झुकावी अशी कुपवाडकरवासियांची मागणी आहे. कुपवाडला सभापतीपद स्थानिकचं सभापतीपद मिळावं अशी नागरिकांची अपेक्षा.